माणसाला बसायची ना आज चौक काय देखील ina kuna da mun ko ba e come che andare alla messa tu sono adesso vai a mai ti si parla नाही गोदा तू गाठी पुरे नाही अरे तो राजबाट मुश्किल नाही नाही बे फिर दाम कर वाला की जोमा राई सो पे लावा कर दे इधर करे आया बाबा बे जरा कुठली नाही पण वाले आहे tanta kapti tarata kadaidela padam चाऊ 3 वर्ष झाले कडायला सर जण घाल तुम्ही आता याल कुठले तो इथं की काय ते आले निशर्त छाडीतले आणली मोई छाडीलो बिलियर आणली दान आणली की यार यांनी जर कुठली इथं काय मी इथं का ते आपण जाणी हा गोरा डाग देखाय त्याचं वाटे आगोला नाही करता त्या दिव्या अरे आता दिव्या अरे बघ नाही करता एम छाल चुला केडसी घेतलं करायचं ताण क्या सुपर जे बुडनानी पुन्हा आली आता ही तुला उठायले ना तुला उठायचं तेजी ताप जर पण असं तो संद लागली त्या मग पण फवायली बुडी गलो हाय चिंता आरती बसंदे एकदम बघत झालं तुम्ही आई कैसी लोग हैं ये क्या उरूला मार नाही पडू मागू पाले नवरा नाही दुसरा फूक आहे नव्हती गेला किती फुगला सारी फुगबी केप्यार फुगबी हा दिल्या केक पण नाही हा किने नाही खायचे फरक दिले फुगीत बे खराब त्याला फरक दिले पूजा आज किती वेळ बनवा लई सी यार आदे जे जण त्याला नाही ते चावल धर काय किदा हां केना माडी गडा देली सिटी समाज नोडिया उपरे रे सिटी इति सिटी काय करणार या से नोडिया ना यो इति कोड उपरे आर सिटी चावल पण तो बोल धनवार सेडा ताबते आणि टाकून ते श्राम घेऊन काही अच्छा उद्याच एटा सिटी लो से चावल मुके चिकली समजलं नाही का हा ना सरसम आडगी लांबा असं वाटायचं हे वाटायला त्यामध्ये उरुना लोक आणि नमन हो सेडा किती कोण किती आधी नंतर इतकं काम उरुन मारलं नाही होय बोला नाही तू किती बोला दिली एका सारा तो देवाटा तो काय ते फास्ट लावून ते वाटे वाटे शिती मध्ये दसला दरच नाही शिती शेवाल आज जोड गुरे नाही पा इथे इथे शेवाल से चंद्र चंद्र कोण लगायो वेदने यार अशी विदायची विसिना वाजले विसाय गेली राहिली बेटा येतं काय करणार कटला सॉरी औका तू फाट लागायच्या वाटत नाही असं बुडी असेल नाही सावला ओशी नाही यायला लागते तर देहली काय शेअर काय आहे शिकायचं ना